नमस्कार मित्रांनो, आज महासेवा न्यूज सातारा जिल्ह्यातील खंडाळ तालुक्यामधील एका छोट्या गावात आली आहे। आज आपण बघूया लोकांचे मौलिक अधिकार आणि त्याकरिता झटणारी लोक एका सहकारी संस्थाद्वारे स्थापित कशी आपली कामं करतात आणि बिल्डरची मनमानी ही कशी उद्ध्वस्त करून दाखवतात, ही आपण एक प्रेरणादायी म्हणून ह्या लोकांना भेटण्यासाठी आलो आहोत। माननीय प्रभू साहेबांनी त्यांना अनेक वेळेला इकडे येऊन मदत केली आणि आज आपण एका DGR च्या सुनावणीनंतर त्यांना त्यांच्याशी थोडी वार्ता करण्यासाठी आलो आहोत। त्यांची कशी ही जर्नी होती, किती किती त्यांनी कष्ट केले, किती किती त्यांनी मार्ग बघितले, किती किती लोकांनी त्यांची फसवणूक झाली आणि बिल्डरनी त्यांना केवढा त्रास दिला, हा आज आपण त्यांच्याशी जाणून घेऊया। आपण भेटूया एका त्यांच्या सदस्यांना। साहेब, आपलं नाव बोला आणि आपलं मत काय आहे ते म्हणा। माझं नाव दत्तात्रय देवड सलस, मी खंडाळा शहरात मध्ये या समर्थ विषय सोसायटीमध्ये ई बिल्डिंगमध्ये 222 सदनिकामध्ये राहत आहे। प्रथमतः मी आपले महासेवा न्यूजचं सुनील शर्मा यांचं खंडाळा शहरात ते आलेत त्यांचं अगदी मनापासून दत्त मंदिरासमोर स्वागत करत आहे। समर्थ विश्व सोसायटीच्या तर्फे आम्ही सर्व ए बी आणि ई सदनिकाधारक आणि गाळाधारक आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत। या सोसायटीसाठी सर्व काही जे झालेलं आहे मला त्याच्यावरती चर्चा करायची नाही, मला फक्त आता एक मुद्दा फक्त सांगायचा आहे। समर्थ विश्व हाऊसिंग सोसायटी 30 मार्च 2021 रोजी अस्तित्वात आलेले आहे। त्यापूर्वी सोसायटी स्थापन करण्यासाठी मी तर इथं नव्हतोच। ए विंचे सदस्य हिंगे, कदम, दीक्षित, बी विंचे मोकाशी, माने सर, सनस त्यात नव्हते। बाकीचे नंतर मग पाटणे आले, भोसले सर आले, भरपूर लोक आले आणि आमचे कानाडे आहेत। आता या सर्वांच्या मध्ये हा परिपाठ होत असताना साधारणतः 2020 दिवाळीच्या आसपास मला नंतर फोन आले, मी गावाकडेच होतो, की बाबा या इथं सोसायटी बनवायची वगैरे वगैरे बरंचसंच काहीतरी चालू होतं। त्याच्यानंतर मग आम्ही आल्यानंतर तो तत्पूर्वी ए आणि बिंगवाल्यांनी त्यांचं ते घोषणापत्र तयार करून साताऱ्याला पाठवलं होतं। 25 नोव्हेंबर 2020 रोजी ई विंगचं घोषणापत्र तयार केलं आणि ते साताऱ्याला पाठवलं। त्याच्यानंतर मग जे आमच्या सुनावण्या सुरू झाल्या, सुनावण्या सुरू होण्याच्या पूर्वी त्याच्यामध्ये मला परत आता एक उल्लेख असा करायचा आहे की सर्व सदनिकाधारक ए विंग, बी विंग आणि ई विंग सर्व सदस्य यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला जी आर्थिक मदत आहे त्या आर्थिक मदत अगदी व्यवस्थित दिली। म्हणजे एवढे सगळे जे लोक आहेत ते कसे आहेत, म्हणजे हातावरचं पोट असलेले, आमच्याकडे क्लास म्हणून अधिकारी कोण नाही, क्लास तो अधिकारी कोण नाही, सगळे जे आहेत ते गोरगरीब आहेत आणि याच्यातून सुद्धा लोकांनी पैसा उभा केला आणि त्याच्यातून मग आम्ही DDR ऑफिस जवळजवळ 2-4 महिने सुनावणी चालली होती आमच्या, त्याच्यामध्ये आमचा सरकार निकाल मिळाला ए विंग आणि ई विंगचा। थोडासा मी भावनावेश का झालो की लोकांनी भरपूर सहकार्य केलं, पैसे दिले। जर या आमचे सदस्यांनी पैसे वगैरे दिले नसते तर सोसायटी अस्तित्वात येणं फार अवघड होतं, त्याच्यामुळे मी थोडासा भावनावेश झालो। आणि दुसरी गोष्ट मला अशी नमूद करायची की आम्ही हे सगळं करत असताना, मी नाही त्यात, हे बाकीचे सगळे करत असताना नंतर मी आलो की आता हे जायचं कुणाकडं, जायचं कुणाकडं, तर यूट्यूब बघा, इकडे बघा, तिकडे बघा, आम्ही पोलिसांच्या ओळखी काढत काढत आम्ही म्हणण्यापेक्षा हे बाकीचे लोक हिंगे, कदम, माने, रमेश प्रभू या वकिलापर्यंत पोचले, त्यांचा शोध लागला, त्यांची फी ऐकून त्या आम्ही अक्षरशः म्हणजे हादरलेलोच होतो। पण त्यांनी जे आता सांगितलं काय, त्यांच्याप्रमाणे त्यांनी ते बिहेव केलं, जसे ते राहिले तसं त्यांनी सपोर्ट केला आणि आम्हाला साताऱ्याला येऊन त्याच्यामार्फत जे काही निकालामार्फत जे आहे भरपूर त्यांनी सहकार्य केलं।
आम्ही एकदा म्हणजे मी सुरुवातीला त्यांच्याबरोबर अंधेरीला पण गेलो होतो. त्यावेळेला प्रभू गेलं, मी स्वतः जातीने लक्ष घालून प्रत्येक म्हणजे अगदी ई 217 ई ए 101 पासून ते अगदी 14 square feet सगळं जे काय आहे सगळी माहिती वगैरे जाणून घेतली. आणि एवढा मोठा माणूस तो आमच्या इथे इतके साधा वगैरे असं राहतात ना, तेव्हा आता आम्हाला काय वाटत नाही, त्यांचं बर्डन वगैरे असं काय वाटत नाही. काय ते म्हणजे आम्हाला एक फॅमिली मेंबर सारखेच वाटतात. त्याच्यामुळं आता आम्ही जास्त त्यांना घाबरत नाही. घाबरत नाही म्हणजे कसं बायदी आपण असं कसं म्हणतो की बाबा जस्ट लाईक ए फ्रेंड, मित्र किंवा घरातला फॅमिली मेंबर असं. नाही तर सुरुवातीला मी तर जास्त घाबरायचो, लांबच राहायचो त्यांच्यापासून. तर वकील असे मिळालेले असल्यामुळे आम्ही प्रभू साहेबांचे रमेश प्रभू खरं खरंच ते डॉक्टर रमेश प्रभूच आहेत आमचे दुसरे. आणि त्याच्यामुळं मी तर सय स्वतः वैयक्तिक त्यांचा शतशः आभारी आहेत. ए विंग बी विंग आणि ई विंग बऱ्याचशाच सदस्यांची आणि त्यांची ओळख झालेली बऱ्याचशाच. असं काय त्यांना कोण कोण काय असतं, हां या बोला आता मंजिरी साईंची ओळख झाली, भोसल्यांची ओळख झाली, जे नवीन नवीन जे कोण आले फोन नंबर घेतायत बोलतायत. म्हणजे हा एवढा मोठा बिझी माणूस असलेला त्यांचं जर आम्ही ऑफिस बघितलं ना तर आम्ही म्हणजे काय नाही हो, आय कांट एक्सप्रेस. तर त्याच्यामुळं हे जे काही आता सगळं पिक्चर दिसते आपल्याला त्याच्यात प्रभू देवधर मॅडम स्थानिक लेवलवरती ए आर ऑफिस डी डी आर ऑफिस ए विंगचे सर्व सदनिकाधारक बी विंगचे सर्व सदनिकाधारक आणि ई विंगचे सर्व सदनिकाधारक या सर्वांचा मी अत्यंत आभारी आहे. आपल्या आपण सुद्धा काही नमस्कार. मी दीपक दीक्षित रेविंग अध्यक्ष. मी साधारणतः इथे 2019 ऑगस्टला इथे फ्लॅट घेतला. त्यावेळेस तर म्हणजे माझ्या मते तर 99% लोकांना सोसायटी म्हणजे काय आणि अपार्टमेंट म्हणजे काय हा फरकच मुळात माहीत नव्हता. त्याच्यामध्ये मी आलो 99% लोकांना, मलाही स्वतःला काहीच कल्पना नव्हती. असं नंतर हळूहळू आम्ही माहिती करत गेलो. त्याच्यामध्ये जसं आता सणासाहेबांनी सांगितलं तसं आमचे कदम साहेब आहेत, हिंगे साहेब आहेत, मोकाशी आहेत, परत आणखीन इतर जे आमचे सहकारी आहेत आमचे पाटणे साहेब आहेत, परत आणखीन भोसले सर आहेत वगैरे, अशा सगळ्यांनी पण आम्ही ती माहिती गोळा केली. त्याच्यानंतर मग सोसायटी काय आणि अपार्टमेंट काय किंवा आपला अधिकार काय आपला हक्क काय हे आम्हाला त्यावेळेस कळायचं आहे. त्या ह्याच्यातून आम्ही मग हळूहळू पुढे जायला सुरुवात केली. सर्वप्रथम त्यांच्याशी चर्चा करून बिल्डरशी चर्चा वगैरे केली पण त्यांनी आम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही त्या संदर्भामध्ये. म्हणजे अक्षरशः तुम्हाला जे करायचे ते तुम्ही करू शकता, मी काय माझ्या जागेवर मी काय अशा संदर्भात त्यांनी आम्हाला हे केलं. नंतर आम्ही त्यावेळेस लोकांना मुंबईपर्यंत जे मुंबईचे आमचे जे काही सदनिकाधारक आहेत त्यांना तिथे जाऊन कन्व्हिन्स केलं. त्यांना अतिशय म्हणजे समजवायला आम्हाला थोडाफार वेळ गेला पण त्यांनी आम्हाला खूप चांगल्या तऱ्हेने सहकार्य केलं. कोविडच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला वेळ दिला, ते आम्हाला भेटले, आम्ही तिथे पोहोचलो. तर त्यांनी आम्हाला आर्थिक आणि बाकी मानसिक खूप आधार दिला. तसंच आमचे जे इतर जे इथले जे सहकारी जे आहेत किंवा जे सदनिकाधारक आहेत त्यांनी आम्हाला खूप आर्थिक मदत केली, त्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊन पोचलो. आणि म्हणजे एक म्हणतात ना की साधारण मध्यमवर्गीय माणसाचं घर स्वतःचं घर एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्याकरता माणूस धडपडत असतो. तर तसं ते स्वप्न पूर्ण करत असताना अनेक अडथळे अनेक अडचणी येत असतात. तशाच पद्धतीने बिल्डर लॉबी म्हटलं तर त्यांच्याशी लढायचं कसं, फार मोठी व्यक्ती आर्थिक बाजूने म्हणा किंवा इतर जसं सांगितलं राजकारण म्हणा किंवा इतर बाबीमध्ये फार मोठी व्यक्ती तर त्यांच्याशी लढायचं कसं. अशा वेळेस आम्हाला एक म्हणजे देवदूत जसं म्हणतात तसे आम्हाला प्रभू सर भेटले तिथे मुंबईला. त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांना आम्ही सर्व जे काय आमच्या अडचणी वगैरे आहेत त्या सांगितल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथेच आम्हाला त्यांनी पॉझिटिव्ह रिपोर्ट ज्याला आपण म्हणतो की काही हरकत नाही तुम्ही सुरुवात करा, मी तुमच्या बरोबर आहे आणि मी तुम्हाला विश्वास देतो की तुम्ही 100% यात यशस्वी होणार, पण फक्त तुमची जिद्द हवी आणि तुम्ही सगळ्यांनी एकमताने येऊन करायला पाहिजे. त्याप्रमाणे मग आम्ही प्रभू सरांना भेटल्यानंतर आमची वैयक्तिक प्रत्येक सदनिका म्हणजे प्रत्येक विंग वाईज मीटिंग घेतली, कॉमन मीटिंग घेतली, सगळ्यांशी बोललो आम्ही. त्याच्यामुळे आम्हाला ह्याच्यामध्ये अनेक लोकांचे म्हणजे प्रश्न काय किंवा काय ह्या सगळ्या समजल्या. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा नंतर प्रभू सरांना भेटलो. आम्ही जे काय असेल ते फायनल त्यांना केलं की सर तुम्ही आम्हाला सहकार्य करा. तेव्हाच आम्हाला सरांनी सांगितलं की माझी फी वगैरे काय ह्याची काळजी तुम्ही करू नका,
माझी अशी इच्छा आहे की तुम्ही हा सातारा जिल्ह्यामध्ये खंडाळा तालुक्यामध्ये हे जे करताय याच्यामध्ये मला तुम्हाला सहकार्य असेल, फी किंवा जे काय असेल ते आपण नंतर ठरवू असं सरांनी आम्हाला सांगितलं, तर त्यांचं सहकार्य आम्हाला लाभलं, शिवाय इथे स्थानिक सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं. आणि जसं मगाशी सणस साहेबांनी सांगितलं तसं DDR कार्यालय, एअर ऑफिस वगैरे, किंवा मगाशी ज्यांनी सांगितलं आमच्या देवधर मॅडम वगैरे, त्यांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. शिवाय आमच्या सोसायटीमधले जे काय सदस्य आहेत त्याच्यामध्ये हिंगे साहेब आहेत, पाटणे साहेब आहेत, कदम साहेब आहेत, मोकाशी तर म्हणजे आम्हाला असं वाटतं की आता म्हणजे प्रभू सरांचे असिस्टंट होऊ शकतात आता, म्हणजे इथपर्यंत त्यांना आता माहिती झालेली आहे. म्हणजे त्यांना म्हणजे खूप सतत त्यांच्या डोक्यामध्ये सोसायटी हा विषयच असतो, सतत म्हणजे इतकं त्यांचं म्हणजे मोलाचं योगदान आहे ह्याच्यामध्ये, अर्थात सगळ्यांचंच आहे. म्हणजे त्यामुळे काय म्हणतात ना म्हणजे थेंबे तयार असतं, तसं सगळ्यांच्या सहकार्याने हे होत आहे. त्याच्यामुळे आज आम्ही ह्या इथपर्यंत पोहोचलोय याचा आम्हाला फार आनंद होत आहे. शिवाय तुम्ही सर्व इथे आलात, आमच्याशी बोलताय, आमच्याशी चर्चा करताय. प्रभू सर आमच्याकडे 2-3 वेळा येऊन गेले इथे, तर त्यांनी आमचा पाहुणचार घेतला, आम्हाला पाहुणचार करण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आणि प्रभू सरांचा फार फार आभारी आहे. आणि सरांनी जे मग अशी सांगितलं की मी शेवटपर्यंत तुमच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे आमचा जो जोश आहे तो आता पूर्णपणे वाढलेला आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी नडू असं मी या ठिकाणी सांगू शकतो. खरंच अजून एक प्रेरणादायी आपण वाक्य बोलू. नमस्ते. जसं मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 15 फेब्रुवारी 2020 मी इथं आल्यानंतर मला एक दुसऱ्याच दिवशी सोसायटी संदर्भात एक लेटर माझ्याकडे आले आणि सही केल्यानंतर हिंगे साहेबांनी सांगितलं की आपण असं असं करतोय, तर म्हटलं ठीक आहे. पण त्याच्यात थोडस काहीतरी मतलब म्हणजे माझा स्वतःचा अनुभव असा आहे की जरा थोडेसे बिल्डर नात्यातले नाहीत परंतु एक मैत्रिणीचे बंधू म्हणून आमचं जे रिलेशन होतं, पण नाही आपली असते नाही आपला नसतो, त्यावेळेस मला सोसायटीतल्या कुठल्याही व्यक्तीने माझं व्यक्तिमत्व पाहिलेलं नव्हतं, ही कशी व्यक्ती आहे, काय आहे, कुणाच्या बाजूने आहे हे मला माहीत नव्हतं. पण शेवटी मला जी नियमावली, आज एक टीचर म्हणून मी काम करत असताना कायदे नियमावली आणि संघर्ष जो असतो तो काय असतो हे आपल्याला जाणून घ्यायचं असतं, आणि या संघर्षाला प्रेरणा देणारी खरं तर आम्ही कुठेतरी परमेश्वराने आपल्याला जन्माला घातले आणि त्याच्यासाठी आम्हाला देवदूत म्हणून प्रभू सर पाठवलेत. आणि प्रभू सरांच्या या नावाचा अर्थ आहे की प्रेरणादायी भूषण, जे आमच्यासाठी इथं परमेश्वराने पाठवले त्याचे आम्ही ऋणायत का आहोत, कारण त्यांचं आमचं पूर्वीजन्मीचं ऋण प्रभू सरांच्यावर एवढं आहे की या जन्मात त्यांना आता फेडायचे आणि म्हणून ते इथपर्यंत पोहोचले मुंबईवर इथपर्यंत म्हणजे प्रेरणादायी भूषणाला आम्ही एवढं ऋण येत आहोत की पूर्वजन्मीचं संचित घेऊन त्यांना परमेश्वराने दृष्टांत दिलेला असावा की हे रमेश प्रभू सर आज तू समाजसेवेचं व्रत तू हाती धारण घेतलेलं आहेस, त्याच्यामध्ये तू शहरी विभागात काम करत असताना ग्रामीण विभागामध्ये असणारे तुझे पूर्वजन्मीचे जे ऋण आहेत बांधव आहेत ते आज तुझे आतुरतेने वाट पाहतात आणि आता तू कुठेतरी शहर मुंबई सोडून खंडाळ्यात जा जिथं लोक खडकाला धडका देतात आणि जिथं श्रमावर शेतीच्या श्रमावरती जगतो, इथला कुठलाही एकही कर्मचारी असा क्लास वन ऑफिसर नाही किंवा काय नाही, त्याने त्याच्या कष्टाचे घामाची पैपै मोजली, 20 लाख 22 लाख बिल्डरच्या घशात घालायचे ते मोजताना आजही तो 20 वर्षे हरून फेडणारे, बँकेकडून कर्ज घेतले ते 20 वर्षाचा त्याचा आम्ही त्याला बॉन्डिंग केले, ते बॉन्डिंग 20 वर्षे फेडेल, त्यावेळेस आमचं जन्माला घातलेलं बाळ त्यावेळेस आमचं बॉन्डिंग 20 वर्षे झाले, त्याच्या लग्नापर्यंत ती फेडणार आहे. आयुष्यभर आम्ही ही पुंजी जी आमच्या घरासाठी आमच्या सावलीसाठी आमच्या छायेसाठी आमच्या संघर्षातून निर्माण केली आणि त्याचा न्याय हक्क आम्हाला मिळावा. ज्या ज्या गोष्टी त्यांनी आम्हाला करारपत्र केलं त्याचे त्यांनी सुख ऍग्रीमेंटला सुखसोयी दिल्या होत्या, फॅन बसवून देणार, त्याच्यानंतर तुमचं केंद्र आरोग्य असून देणार, मुलांना गार्डन करून देणार. आज त्यांची पण मुलं तुम्ही शहरात येतो, ते लाखोच्या बंगल्यातनी राहतात, कोट्यावधीचे असतात, ती मुलं कुठेही खेळतील पण ही आमची मातीत खेळतात. मग त्यांच्यासाठी तरी ज्या सुखसोयी होत्या त्या तरी चालवत, कारण हेच त्यांचं जसं त्यांना आम्हाला जसं प्रभू सरांचं मार्गदर्शन आहे ना आमच्यासाठी ते प्रभूचे, तसं इथं सुद्धा आता प्रभूच्या मंदिरातच प्रभू आलेत आणि आमच्या सर्वांचे स्वामी असणारे श्री समर्थ स्वामी इथं आहेत आणि आम्हाला यश येईल आणि मार्गदर्शन करणारे आहेत अशीच हे कदम साहेब आहेत, हिंगे साहेब आहेत, मोकाशी साहेब, तर त्याच्यातले आता इतके तर्क शुद्ध झालेत
कसलाही कुठलाही बारीक प्रश्न आणि त्यांच्या खालोखाल त्यांचं मार्गदर्शन करणारी इतर मंडळी काही माहीत नव्हतं. पहिले म्हणायचे मग कशी तुम्ही करा तुम्ही करा. आम्ही आता आम्ही आणखीन 2 वर्षाने सोसायटी पूर्ण झाल्यानंतर विचारलं ना तर मोकाशी काकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लेडीज म्हणून पण दुसरी खंडाळ्यात अशी सोसायटी असे. आणि ज्यावेळेस आम्ही प्रभू सरांच्याकडे जाऊ तसं त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला ती प्रेरणा मिळेल. आम्ही वारंवार मार्गदर्शन घेऊ आणि इथून पुढची जी बिल्डर संदर्भातली जी लढाई असेल अगदी सरांनी सांगितलं की उच्च न्यायालयापर्यंत किंवा सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचली तरी आमचे हात जरी छोटे असले तरी आम्ही प्रभू सरांच्या मार्गदर्शनाखाली कारण परमेश्वराचे हात हे स्वर्गापर्यंत पोहोचलेले असतात. जर प्रभूच सर किंवा हा देवदूतच आमच्या बरोबर असेल तर आम्हाला काय कुठलीच भीती नाही. मग तिथं महासागराचा पूर येऊ दे नाहीतर आणखीन अथांग सागर तो आटू दे नाहीतर केवढा मोठा बिल्डर येऊ दे. आता प्रभू आमच्या बरोबर आहे ना अगदी टेन्शन नाही. आणि त्यापर्यंत देव जर बरोबर असेल ना तर देव दारे त्याला कोण मारी. आणि अशा या भूमिकेतून आम्ही ही लढाई लढणार आहे. पुढच्या लढाईला आमचे सगळे बांधव भगिनी आम्हाला सहकार्य करणार आहेत. जी काय आपली आर्थिक प्राप्ती असेल ती आम्ही आमच्या कष्टाने देऊ कुठेही माघार घेणार नाही. आणि बिल्डरच्या विरुद्ध असणारा हा लढा आम्ही सर्वजण एकमताने लढू यासाठी तुम्हा सर्वांच्या शुभेच्छा सदिच्छा आमच्या समर्थ आणि प्रभू सरांच्या चरणी प्रार्थना करते. असंच आम्हाला पाठबळ द्यावं प्रेरणा द्यावी स्फूर्ती द्यावी. आणि तुम लढो हम कपडे संभालेंगे ही भूमिका आता करायची नाही. लढेंगे तर सब लढेंगे या भूमिकेतून दी मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करते. धन्यवाद. फेब्रुवारी 17 ला प्लॅन बुक केल्यानंतर बिल्डरने 2019 पर्यंत कम्प्लिशन सर्टिफिकेट घेतलेलं नव्हतं. 2019 ला कम्प्लिशन सर्टिफिकेट त्यांनी घेतलं. त्याच्यानंतर ते सोसायटी काय बनवून देत नव्हते आम्हाला. त्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा केला. त्यांना वकिलांतर्फे आमची एक नोटीस पाठवली. त्याच्यानंतर त्यांनी डिक्लेरेशन केलं आणि अपार्टमेंट ॲक्टखाली दस्त नोंदणी करायला सुरुवात केली. मग ती आम्हाला समजल्यावर आम्ही सर्वांना सांगितलं अपार्टमेंटचा तोटा आणि सोसायटीचा काय फायदा आहे तो. त्याच्यानंतर कोणीही अपार्टमेंट डेड केलेले नाही. 15 लोकांनी फक्त केले होते आणि लँड ओनरनी त्यांच्या 87 युनिटचे त्यांनी पूर्ण केले. त्याच्यानंतर आम्ही मीटिंग घेतली तरी पण त्यांनी काय आम्हाला सहकार्य केलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी आम्ही त्यांना आमचा प्रस्ताव DDR कार्यालयाकडे पाठवला. त्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला ऑर्डर झाली. हिअरिंग झाली प्रभू सरांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यानंतर आम्हाला सोसायटी बनवण्याची ऑर्डर मिळाली. नमस्ते, मी किरण पाटणे. याच्या वेळी जी बिल्डरांची भूमिका होती हॅट घेतल्यानंतर बदलली. त्यांची भूमिका म्हणजे तुम्हाला काय करायचं ते करा वकिलांकडे जा असे उडवाउडवीचे उत्तर अशा म्हणजे टाळाटाळ वगैरे असे प्रकार बिल्डरांच्या बाबतीत व्हायचे. आणि नंतर सगळ्यांनी एकत्र येऊन लढायचं ठरवलं. त्यामध्ये मग हिंगे साहेब असतील, कदम साहेब, माने सर, दीक्षित साहेब, मोकाशी साहेब या सगळ्यांच्या मार्फत लढाई सुरू केली. लढाईचं हे रूपांतर आपल्या विजयात झालं. पहिला विजय साताराला झाला. त्यानंतर मग पुढची लढाई कोल्हापूर ह्याच्यात झाली. त्याचे केस चालू आहे. तर भविष्यात मंत्रालयीन पातळीपर्यंत लढाई गेली तरी आमची की असल्यामुळं त्यात आमचा विजय होणार ही मला 100% खात्री आहे. कारण सगळ्यांचं पाठबळ एकी सगळ्यांची असल्यामुळं विजयाची 100% खात्री आहे. बिल्डरांनी फ्लॅट घ्यायच्या वेळी ऍक्च्युली मला पण माहित नव्हतं. फ्लॅट घेतला नुसता म्हणजे हे सगळं काही झालेलं नाही. कायदेशीर गोष्टी कन्व्हिन्स डीड म्हणजे काय, परत अपार्टमेंट सिस्टीम म्हणजे काय, या गोष्टी माहीत होणं गरजेचं असतं. पण एवढ्या सामान्य काही कळत नाही. म्हणजे फ्लॅट घेतला म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही. म्हणजे या बाकीच्या कायदेशीर गोष्टी पण तपासणं गरजेचं आहे. म्हणजे कन्व्हिन्स डीड म्हणजे काय आणि अपार्टमेंट मधला फरक काय. नुसता फ्लॅट घेतला त्याच्या खालची जमीन पण आपल्या नावावर होणं गरजेचं आहे. सोसायटीच्या नावावर हस्तांतरित होणं गरजेचं आहे. प्रभू सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न सुरू आहेत, चालू आहेत आणि त्यांचं सहकार्य चांगलं लाभलं. आणि खंडाळा तालुक्यातली पहिली
कन्व्हेन्टेड होणारी सोसायटी असेल. मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की खंडाळा तालुक्यातली कन्व्हेन्टेड होणारी सहकारी गृहनिर्माण संस्था पहिली खंडाळ्यातली असेल. त्या बाकीचे एवढे परिसरात सोसायटी वगैरे आहेत ते पण रजिस्टर नाहीत, म्हणजे हे नाहीत, ऑथोराइज्ड नाहीत. त्यामुळं भविष्यात लढा आमचा चालू राहील. महासेवा न्यूज मनापासून आणि सगळ्यांचं आभार मानतो. थांबतो, धन्यवाद. मी माने सर ए बी ई अशा सोसायटी आम्ही स्थापन केल्या. त्यासाठी आम्ही खंडाळ्यातून अंधेरी प्रभूपर्यंत जाऊन फेऱ्या मारल्या. आम्ही सोसायट्या पक्क्या केल्या. महाराष्ट्रामधील जनतेला जर सोसायट्या करायच्या असतील तुम्ही आमच्याजवळ या, आम्ही तुम्हाला देवापर्यंत नेऊ. निश्चित सोसायट्या होणार. ओके. आमचे आधारस्तंभ प्रभू सर ए बी ई विंगचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ आणि माझ्या माता भगिनी, ज्यावेळेस बिल्डरच्या विरोधात युद्ध पुकारलं त्यावेळेस प्रथम बिल्डरच्या विरोधात युद्ध पुकारणारा एकमेव माणूस हिंगे. ह्याच्याशी भांड, त्याच्याशी भांड, त्याच्याशी भांड, हा पळून जातोय, ह्याला कव्हर कर, त्याला कव्हर कर, मला नाट्यानं वाढलं. आणि नंतर मग आम्ही काय केलं, बाबा एवढे एवढे पैसे काढू, आपण काहीतरी करू. त्याच्या संदर्भात आम्ही मग मुंबईवाल्यांची गाडी घेतली. मुंबईवाल्यांची गाडी घेता घेता मी तिथं पॉझिटिव्ह आलो. पॉझिटिव्ह आल्यानंतर माझं म्हणजे असं होतं की मी मृत्यूच्या दारात नाही, मला कुणी बाहेर काढलं. माझे दोन तीन मित्र आहेत, कदम आहेत, मोकाशी आहेत, त्यांनी मला सहकार्य केलं, तुम्ही भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. मी ज्यावेळेस दवाखान्यात होतो म्हणजे मृत्यूच्या दारातच होतो त्यावेळेस ह्यांना सांगितलं माझं तुम्हाला सहकार्य आहे, तुमचं मला सहकार्य आहे, स्वामी समर्थ माझ्या पाठीमागे उभे आहे. मी व्यवस्थित होऊन परत येतो. मग हे मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर त्यांना देवदूत भेटले प्रभू सर. त्यांनी जितकं योग म्हणजे योगदान दिलं त्या सोसायटी संदर्भात, असं करा तसं करा आणि तुम्हाला कुठं काय नडत असेल, समजा तुमची आर्थिक बाजू कमकुवत पडत असेल, तर तिथं मी तुमच्या पाठीमागे खंबीर उभा आहे. तर मग आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा लढा पूर्ण केला. आणि माझी गाडी आणि कदमांची गाडी या सोसायटीसाठी आम्ही नुसतं पेट्रोलवाडी पेट्रोलवाडी पळावली. नुसतं पेट्रोलसाठी युद्ध जिंकायचं. पैसे कमी पडले मी लाख भर देतो, कदम तुम्ही लाख द्या, मोकाशी तुम्ही लाख द्या, आपण बघू नंतर सगळं व्यवस्थित करू. आता स्वामी समर्थांच्या कृपेने आम्हाला न्याय मिळाला, असाच आम्हाला न्याय मिळेल अशी परमेश्वरच्यांनी प्रार्थना करतो. आणि आमचे आधारस्तंभ सर जर माझ्या पाठीमागं नुसते उभे असले, ह्याला धर धरला, ह्याला धर धरला, असं सगळं त्यांनी सगळं मी कव्हर करतो काय. आणि एवढं बोलून मी माझे बोलू शकतो संपतो. अशाच एका प्रबोधन करणाऱ्या आपल्या सहकार क्षेत्रातल्या आपल्या गुरुंना आपण बोलूया सर. आपलं नक्की आपल्या सर्वांना मी अभिनंदन करतो. सतारामध्ये खंडाळा तालुक्यामध्ये ज्या स्वामी समर्थांचा ऑफकोर्स देवाचा जवळचा समर्थ विश्व गृहनिर्माण संस्था अ विंग, बी विंग आणि ई विंग ह्या तिन्ही संस्था ज्या स्थापन झालेल्या आहेत, त्यांनी लढाई करून स्थापन करून घेतलेल्या आहेत, त्यांना सर्वांना माझा वतीने अभिनंदन. आणि मला असंच म्हणायचं आहे की ह्या लढाई एवढा सोपा झालेला नाही आहे, ह्यांना खूप कष्ट करावं लागलं. त्यांना सुरुवातीला इकडचं स्थानिक मंत्री देवधर त्यांनी त्यांना मदत केलं, त्याच्यानंतर आपला बिल्डरनी थोडासा आक्षेप घेतल्यामुळे त्यांनी ज्याला म्हणतो संमती पत्र न दिल्यामुळे आणि ह्यांच्या इच्छेच्या विरोधात जाऊन अपार्टमेंट ऍक्टमध्ये खाली नोंदणी केल्यामुळे ह्यांना एक जिल्हा उपनिबंधकडे जाऊन एक तक्रार नोंदवा लागला, त्याला आपण म्हणतो कॉम्प्युटर अथॉरिटीकडे केस दाखल करावा लागला. तिथे सुद्धा त्यांनी खूप लढाई दिला. त्याला ऑफकोर्स ते मुंबईमध्ये आले, मला भेटले, त्याच्यानंतर मी जे काय त्यांना मार्गदर्शन द्यायचं होतं ते दिलं, त्याच्यानंतर त्यांनी सर्व पाठपुरावा केल्यानंतर जिल्हा उपनिबंधकांनी पूर्णपणे दोन्ही बाजूला ऐकून तर सोसायटीचा बाजूने निर्णय दिला. सोसायटी नोंदणी झाला, पहिला वार्षिक सर्व झाला, त्याच्यानंतर बिल्डर तिथे थांबलं नाही. बिल्डर आता गेला की विभागीय सरनिबंधककडे, तिथे जाऊन त्यांनी अपील दाखल केलं. हे अपील दाखल करून त्याच्या सुनावणी चालू आहे. आता आज डेट होता, आज हिअरिंग झालं, त्याच्यानंतर पुढच्या डेट पण दिलंय.
आम्हाला खात्री आहे की ज्या पद्धतीने हिअरिंग झालं, ज्या पद्धतीने आम्ही पाठपुरावा केले, आम्हाला माहिती आहे, खात्री आहे की आपल्याला यश मिळेल. आणि हे मिळाल्यानंतर कदाचित आम्हाला असं पण दिसतं की बिल्डर इथे थांबणार नाही. का नाही थांबणार? समर्थ विश्व सहकारी संस्था इथे 192 फ्लॅट्स आहेत. जेवढं 192 फ्लॅट्स आहेत तेवढंच बांधकाम करायचं आता FSI गेल्या महिन्यामध्ये मांडलेलं आहे. तर एवढंच फ्लॅट तो बांधून विकू शकत असेल ह्याच जागेवर, ओपन जागेमध्ये, तर तो कशाला सोडणार? त्याला समजा 10-12-15-20 लाख खर्च करून एखादा उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात सुद्धा तो घेऊन जाईल, तरी देखील ह्या नाही लढाई सोडायचं नाहीये. त्यांना पूर्ण पाठिंबा मी देईन. जे काही मार्गदर्शन, माझं 30 वर्ष अनुभव सहकार खात्यामध्ये आहे किंवा या गृहनिर्माण संस्थाचा खास करून माझा जे अभ्यास आहे त्याप्रमाणे मी त्यांना पूर्ण मार्गदर्शन करेल. त्यांना जाऊ द्या हायकोर्टात, जाऊ द्या सुप्रीम कोर्टात, पण यश जे आहे ते सत्याचा बाजूच लागणार आहे. आणि सत्य जे कायदा आहे ते पण सत्याचा बाजूलाच बनलेला आहे, लोकांच्या हितासाठी बनलेला आहे. आपण आपला पूर्ण मोबदल जे काही त्यांचा जमिनीचा होता आणि जेव्हा बांधकामाचा होता त्याच्या व्यतिरिक्त त्यांना प्रॉफिट पाहिजे होता, सर्व बिल्डरला त्यांनी करार मार्फत दिलेला. एकदा सर्व मोबदल दिल्यानंतर वाढीव FSI आला असेल, अजून बांधकाम करायचं परवानगी होत असेल, ते नक्कीच आपलं स्वतः. एकदा एक वस्तू आम्ही घेतलं, उद्या त्याचं समजा एक सोना घेतलं, सोना घेतल्यानंतर त्याचं भाव वाढलं तर सोनाराने त्याचे पैसे घ्यायचं नसतो. सोनाराला विकलं की संपलं, त्याचे पैसे मिळाले, त्याचे प्रॉफिट मिळाले, संपलं. तसंच बिल्डरने एकदा बांधकाम केलं, आम्हाला घर दिलं, तर ह्याच्या येणारा पुढच्या काळात येणारा जे काही फायदा आहे ते सर्व सदनिकधारकांना मिळायला पाहिजे, सोसायटीला मिळायला पाहिजे. ह्यासाठी अपार्टमेंट ऍक्टमध्ये केल्यामुळे ते एकत्र येऊ शकत नाही. त्याच्यामध्ये बिल्डर आपला स्वतःचा जागा ठेवू शकतं आणि त्यांनी त्या लुबाडी पण केलेला आहे. अपार्टमेंट ऍक्ट करताना त्याला खरं अर्थाने 12,000 स्क्वेअर मीटरचा जागा हस्तांतर करून दिला पाहिजे होता. त्यांनी फक्त 11,250 स्क्वेअर मीटर म्हणजे 750 स्क्वेअर मीटर सुद्धा त्याच्याकडे बाजूला ठेवले. का ठेवलं? त्याला माहिती होतं येणाऱ्या काळात वाढी FSI होईल. ते 750 स्क्वेअर मीटर आणि 1,500 स्क्वेअर मीटर त्यांनी स्वतः ठेवलेलं आहे. 1,200 स्क्वेअर मीटरमध्ये एक टॉवर तो उभे करू शकेल असं अंदाजेने त्यांनी त्याच्याकडे स्वतः ठेवले. आणि मला त्यांनी दाखवलं तुमचं ब्रोशर कुठे आहे, तर ब्रोशरमध्ये बिल्डरनी गार्डन दाखवले, पार्किंग दाखवले, खूप काही सुविधा त्यांनी दाखवलेला आहे. असं बघायला गेलं तर ह्या जे आहे ब्रोशरमध्ये त्यांनी गार्डन वगैरे दाखवले, पार्किंग दाखवले, पण कुठल्याही प्रकारचा गार्डन दाखवूच काही नाही आहे. त्यांनी बॅरिकेड घालेलं आहे, ते कदाचित नंतर दाखवतील. हे बॅरिकेड दाखवून त्यांना पार्किंगचं सुविधा पण नाही, ओपन एरिया पण नाही, काही नाही, असं पूर्णपणे त्रास द्यायचा प्रयत्न विकासकांनी केलेला आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही लढाई सोडू नका. तुमच्यावर खूप दबाव येईल, दबाव आला तरी दबावाला घाबरायचं नाही. एकजूट आपण असेल तरी बिल्डर आपल्या विरोधात काही करू शकणार नाही. आज आपण आपल्या घरी राहतो तर कदाचित असं पण होऊ शकेल, जो पुढे जाणार आहे, मुकाशी जाऊ द्या, कदम साहेब जाऊ द्या, सनदसाहेब जाऊ द्या, कोणी जाऊ द्या, त्यांनावर त्याच्यावर सुद्धा तो विकास कदाचित कुठून ना कुठून दबाव आणण्याचा प्रयत्न करेल. पण ते दबावामध्ये न जाता आपण पुढे जा, आम्ही तुमचं बरोबर राहणार आणि पूर्ण मार्गदर्शन देऊ. आणि पैशाचं विषय तुम्ही काळजी करू नका. जे काही खर्च होणार आहे असं नाही की खर्च होणार नाही, माझं फीस बाबतीत तुम्ही चर्चा करू नका. का आज समजा तुम्हाला मुंबईमध्ये 4-5 यावं लागलं, गाडीने यावं लागतं, लोकांनी पगार कापून कदाचित तुम्ही रजा घेऊन येत आहेत. आता जिल्हा उपनिबंधकडे जायचं, सहनिबंधकडे जायचं, तिथे हिअरिंग घ्यायचं, मला येऊन भेटायचं, वकिलांना भेटायचे, ह्याच्यात वेळ जातो, पैसे खर्च होतो. पण ते सर्व केलं तरी सुद्धा तुमचा येणारा पिढीला चांगला घर देण्यासाठी आणि सुविधा देण्यासाठी मला वाटतं हे लढाई देणं गरजेचं आहे. आणि तुम्ही हे घेतलेलं आहे. तुम्हाला सर्वांना मी अभिनंदन करतो आणि विश्वास हे देतो की येणाऱ्या काळात जे काही तुम्हाला अडचणी येईल गृहनिर्माण संस्था बाबतीत किंवा लढाई द्यायचं आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करतो. धन्यवाद. आतापर्यंत आपण जाणून घेतली समर्थ विश्व संस्थेच्या सभासदांचे वक्तव्य. यापुढे आमच्या महासेवा न्यूजचे संपादक सुनील शर्मा यांनी समर्थ विश्व संस्थेच्या इमारतीचे विकासक मंगेश महांगरे यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आणि त्यांचे वक्तव्य जाणून घेतले. त्यांची प्रतिक्रिया ही होती. मैं मुंबई से बात कर रहा हूं, सुनील शर्मा, महासेवा न्यूज से. मंगेश जी, आपने ये जो सतारा खंडाला में श्री समर्थ विश्व बिल्डिंग बनाई है, श्री समर्थ विश्व डेवलपर, तो उसमें एक DDR का ऑर्डर हुआ है, हाउसिंग सोसाइटी उन्होंने बनाई है, तो मैं फोन पे आपकी प्रतिक्रिया लेना चाहूंगा. तो आपने अपार्टमेंट एक्ट के तहत रजिस्ट्रेशन करवाया और उन लोगों ने उसके हाउसिंग CHS कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी जो लॉ है, जो कानून है, उसके हिसाब से एक्ट करवाया. बराबर. तो आप मुझे बताइए क्या आपकी प्रतिक्रिया क्या है इस मामले पे. एक्चुअली मैंने उनको बोला था पहले कि सोसाइटी करने का है तो सब लोग इकट्ठा होके मेरे पास आ जाओ.
लेकिन उनमें प्रॉब्लम क्या है कि 30-32 लोगों ने मेरा पेमेंट नहीं किया कि मेरा पूरा पेमेंट दे दो, मेरा फेज सेकेंड है उसमें आप बीच में मत आ जाओ। उन्होंने क्या किया, हाउसिंग सोसाइटी बनाने से पहले नगर पंचायत नगर विकास उनको सबको लेटर दिया कि फेज सेकेंड को इनको सैंक्शन मत दो। मैंने आपको बेचा क्या है, बिल्डिंग के नीचे का जगह, अगर मेरा 3.25 एकड़ का प्रॉपर्टी है और मैं उसके ऊपर 2 एकड़ में मैं डेवलपमेंट कर रहा हूँ तो बाकी के 1 एकड़ में मैं डेवलपमेंट कर सकता हूँ ना। आज मेरे पास पैसा नहीं है, 4 साल बाद आने वाला है ना, वैसे तो हिसाब से स्कीम चलता है ना। आज पुणे मुंबई में बड़ा बड़ा प्रोजेक्ट चलता है, फेज पहला वन। अरे सर, उन्होंने हाउसिंग सोसाइटी करने से पहले मेरे नाम पे इतना कंप्लेंट्स किया है कि पुलिस चौकी में कंप्लेंट किया, नगर पंचायती में कंप्लेंट किया, कलेक्टर को कंप्लेंट किया, नगर विकास को कंप्लेंट किया, इसमें से बाहर निकलने को मेरे को फुर्सत ही नहीं मिला, तो इनको हाउसिंग सोसाइटी करके कब दू। आपने जैसे अप्रूवल प्लान करवाया ऐसे लेके जितनी विंग आपकी पूरा एक एक प्लाट है और एक सोसाइटी है, आपने जो अमेनिटीज वगैरह दी थी ब्रोशर वगैरह भी मैंने देखा है, तो वो ब्रोशर के हिसाब से एक लेआउट है जो आप पत्रा लगा के जो वो खाली लैंड जो बता रहे हो ना कि वहाँ पे वो हाँ। तो वो भी इंक्लूड है उसमें प्लान में सर, मैंने देखा प्लान में। सर प्लान में रहेगा ना, लेकिन प्लान में रहेगा तो मैं फेज सेकंड कर सकता हूँ। रेरा में सबमिट किया है ना मैं प्रपोज पर बिल्डिंग बोल के किया आपने इसमें रेरा में, मतलब ये तो रेरा रजिस्ट्रेशन होगा पहले से आपका। हाँ, रेरा रजिस्ट्रेशन में मेरा 2 बिल्डिंग प्रपोज बिल्डिंग बोल के है ना, उसमें मेरा 7 बिल्डिंग का रेरा में ये है। 7 बिल्डिंग का नहीं है, 7 बिल्डिंग का है। प्रपोज 2 बिल्डिंग बोल के मैंने रेरा में सबमिशन किया है। और इन लोगों का उस जगह पे ऊपर डिपेंड ही नहीं रहना चाहिए। ओपन स्पेस उनका उनके पास मिल रहा है, उनका बिल्डिंग उनके पास मिल रहा है, ऐसे तो बिल्डर सब घाटे में जाएंगे फिर। नहीं, वो जो आप जो बोल रहे हो ना, जो खाली प्लाट और वो मंदिर से लेके वहां तक आगे तक मेन गेट तक जो जो जगह है, वो बोलते हैं अमेनिटीज के लिए हमको बताया गया था, ये जगह अमेनिटीज के लिए सूट है। लेआउट तो हर टाइम बदल सकते हैं आप। आपने बीच में चेंज आप प्लान किया और उसमें ये एड किया नए दो विंग जो 2 बिल्डिंग बोल रहे हो आप, बराबर ना? नहीं, बीच में नहीं है, मैंने प्लान तो रिवाइज करके ही रखा है 2015 में। खरच आज आपण एका प्रेरणादायी सहकारी गृहनिर्माण संस्थेला आपण आज भेटायला आलो आहोत आणि त्यांच्या सगळ्यांच्या वक्तव्यांमध्ये एवढंच कळतं की मौल्य आपले जे मानवीय मौल्य असतात त्या आपल्या कशा घ्यायच्या असतात, कशा झटून आपण मिळवायच्या असतात, भले कोणी पण समोर येऊ द्या, बिल्डर सारखी माणसं येऊ द्या, राज्यकर्ते येऊ द्या आणि कोणीही त्रास देणारे येऊ द्या, पण आपले अधिकार आपल्याला संविधानाने मिळवून दिलेले अधिकार हे नेहमी स्थापित करायला पाहिजे आणि त्यानुसार आपलं जीवन आपण रचलं पाहिजे। मी संघर्ष जाधव, कॅमेरामॅन अविनाश शिंदे सह महासेवा न्यूज कडून आज आपली रजा घेतो। धन्यवाद। ट्रान्सफर ऑफ फ्लॅट, स्टाम्प ड्यूटी, रजिस्ट्रेशन, रिकवरी ऑफ ड्यूज, रेरा व मोफा जैसे महत्वपूर्ण विषय हो या आपकी सोसाइटी का रीडेवलपमेंट या सेल्फ रीडेवलपमेंट, बेस्ट व लीगल एडवाइस के लिए संपर्क कर सकते हैं महासेवा और प्रभु एसोसिएट की एक्सपर्ट टीम से। हमारे फोन नंबर है 0224255414।